नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या पेबल्सच्या किचनमध्ये। आज आपण एक बर्फी बनवणार आहोत। बर्फी सगळेच करतात, पण ही बर्फी वेगळी आहे। आपण आज उरलेल्या ब्रेडची बर्फी बनवणार आहोत। तर चल बघूया कशी करायची ही बर्फी। त्यासाठी लागणारे साहित्य आहे 3 स्लाइस ब्रेड, खवलेलं खोबरं, दूध, साखर, वेलची पावडर, काजू, तूप आणि बदाम। ब्रेड आपण मिक्सरमधनं काढून घेतलाय। मिक्सरमधनं काढलेला ब्रेड आपण एका बाउलमध्ये आपण घेतलंय ते मिश्रण। त्यामध्ये आपण थोडं दूध मिक्स करूया। मिक्स झालंय चांगलं हे दूध त्यामध्ये। कढई गरम करत ठेवली आपण। कढई चांगली गरम झाली आहे। त्यामध्ये आपण खवलेला नारळ घातलाय। आवडीनुसार त्यामध्ये आपण साखर घातली आहे। हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया। त्यामध्ये आपण बारीक चिरलेले काजू, बारीक चिरलेले बदाम मिक्स करून घेतोय। मिक्स करून घेऊया। ब्रेड जे आपण दुधामध्ये मिक्स करून ठेवलेलं होता ते मिश्रण आपण आता त्यामध्ये मिक्स करतोय। चांगलं परतवून घेतोय, मिक्स करून घेतोय। पूर्ण हे मिश्रण सुकलेलं आहे, त्याच्यातलं काही अंशी पाणी निघून गेलेलं आहे। डिशला आपण तूप लावून घेतोय आणि त्यामध्ये हे जे मिश्रण आपलं तयार आहे ते आपण सेट करायला ठेवतोय। सेट होण्यासाठी आपण फ्रीज मध्ये ठेवूया। आपली तयार आहे ब्रेडची बर्फी। त्याचे छान तुकडे करून घेऊया। त्यावर आपण थोडंसं सजावट करतोय काजू, पिस्ता, बदाम घालून। आपली तयार आहे ब्रेडची बर्फी। तर मित्रांनो, कशी वाटली आमची ही रेसिपी ब्रेड बर्फी? आवडली ना? आवडली असेलच। आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअरही करा आणि सबस्क्राईब करणं विसरू नका। आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला बेल आयकॉन दाबायचं आहे। चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत।